शिवाजी महाराज या सगळ्यांच्या पुढे जाणार होते. शिवाजी महाराजांनी असा विचार केला नाही की जलपर्यटन केल्यामुळं वगैरे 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 गोष्टी होतात. पण शिवाजी महाराज हे त्या काळातले पहिले असे राजे होते की ज्यांनी जलपर्यटन करून आरमाराची व्यवस्था केली, निर्माण केली. म्हणजे भारताच्या नेव्हीचं जर फादर कोण असतील तर ते निश्चितपणे शिवाजी महाराज त्या ठिकाणी आहेत. म्हणून लिओनार्दो दा विन्सीनं ते चित्र काढत असताना असे शब्दप्रयोग केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की मोठ्या म्हणजे ज्यांनी बगावत केली होती किंवा ज्यांनी गद्दारी केली होती त्यांचे चेहरे बदललेत आणि त्या चित्रकाराचं मोठेपण असं की त्यांनी ते सगळं चित्र बिंबित केलेलं आपल्याला दिसून येते. अजिंठ्याच्या लेण्यांच्या संदर्भात आपण ज्यावेळेस थोड्या वेळापूर्वी बोललो त्यावेळेस भगवान बुद्धाचं प्रवचन ज्यावेळेस सुरू आहे आणि प्रवचन सुरू असताना तिथं ज्या काही मूर्त्या बनवल्या गेलेल्या आहेत म्हणजे बघा अजिंठ्याच्या लेण्याच्या संदर्भात मला आणखी तुम्हाला काही माहिती सांगायला आवडेल. अजिंठ्याच्या लेण्याच्या संदर्भात आपल्याला असं लक्षात येतं की अजिंठ्याची जी काही तिथं जेवढ्या काही मूर्त्या आहेत त्या एका दिवसात तयार झालेल्या नाहीये. आपल्याला माहिती आहे की आपण साधी आता गणपतीत्सव येणार आहे, गणेश चतुर्थी वगैरे येणार आहे, मूर्ती बनवण्यासाठी किती कष्ट करतात. वास्तविक पाहता तुम्ही आम्ही जन्मतःच कलाकार असतो. आपल्याला सगळ्यांना गाऱ्यापासून मातीपासून बनवलेला बैल आठवतो, गणपती आठवतो. म्हणून आपल्या असं लक्षात येतं की अजिंठ्याच्या ज्या काही लेण्या बनवल्या गेल्या ज्या हजारो वर्षापासून आज तशाच आहे ह्या कशा बनवल्या गेल्या असतील आणि ह्या लेण्या काही ठिकाणीच आहेत का तर त्या अशा बेल्ट ज्या व्यापारी मार्गावरच्या आहेत आणि त्या काळातल्या काही म्हणजे एक कम्युनिटी किंवा एक किंवा नाग अशा प्रकारे आणि ही वंश परंपरा कित्येक वर्ष चालली म्हणून ती कलाकृती इतकी आजपर्यंत देखील टिकून आहे. असो चला हा सगळा भाग आहे इतिहासाचा. आपण आपल्या व्याख्यानाकडे आता वळू कारण अनुषंगिक चर्चा भरपूर झाली. मला आपण उद्या आणि परवाच्या दिवशी आपण पुन्हा भेटणार आहोत आणि नेक्स्ट डेला देखील सरांना मी आश्वासन दिलं की मी तुमच्याशी पुन्हा म्हणजे तुमच्याशी विद्यार्थ्यांबरोबर पुन्हा संवाद साधणार आहे. तर आपण आपल्या विषयाकडे वळू की खरंच म्हणजे सरांनी जो विषय निवडलेला आहे की इतिहास विषयाच्या संशोधनाची आवश्यकता आणि संशोधन पद्धती हा फार महत्वपूर्ण विषय आहे. कारण इतिहासाकडे बघण्याचा जो काही दृष्टिकोन मी बोलता बोलता आता बोललो की हिस्ट्री इज नॉट अ थेरॉटिकल सब्जेक्ट, हिस्ट्री इज अ प्रॅक्टिकल सब्जेक्ट. दुसरं असं मी विधान केलं की इतिहास हा शांततेत बसून ऐकणार कारण काही राजकीय लोक इतिहासाचा शस्त्र म्हणून वापर करतात. अनेक उदाहरण इतिहासात आपल्याला भेटतील जसं की जेम्स लेननं 2000 मध्ये पुस्तक लिहिलं होतं शिवाजी द किंग ऑफ इस्लामिक इंडिया. अमेरिकन लेखक भारतामध्ये येतोय, तिथल्या प्राच्य विद्या संशोधन केंद्र पुण्यामध्ये तो भांडवलकर सभागृहामध्ये थांबतो आणि संशोधन करतो आणि पुस्तक लिहितो. पुस्तकाचं नाव काय होतं शिवाजी द किंग ऑफ इस्लामिक. त्याच्या 97 नंबरच्या पेजवर त्यांनी लिहून ठेवलंय की शिवाजी महाराजांचे बायोलॉजिकल फादर दादाजी कोंडदेव आहे. अशा प्रकारे इतिहासामध्ये ही घुसखोरी किंवा इतिहासाचं विद्रुपीकरण महापुरुषांच्या व्यक्तिमत्वाचं विद्रुपीकरण गेल्या कित्येक वर्षापासून म्हणून मी आधीच म्हटलं की इतिहासाला एक शस्त्राप्रमाणे बरेच लोक वापरत असतात. अफगाणिस्तानमध्ये जे झालंय ते चुकीच्या पद्धतीने अनालिसिस केल्यामुळं धर्मसत्ता आणि राजसत्ता ही वेगळी असली पाहिजे. भारतातली लोकशाही टिकून याच्यामुळे आहे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्याला दिली आहे त्या घटनेच्या आधारावर आपण आपल्या सगळ्या समाज व्यवस्थेचं कारण इतकं सहज म्हणजे मी एका व्याख्यानामध्ये माझ्या व्हिडिओमध्ये आहे की स्त्रियांच्या संदर्भात पहिलं स्त्रीवादी साहित्य कुठे निर्माण झालं म्हणजे स्त्रीवादी म्हणजे काय की स्त्रियांच्या अधिकाराच्या संदर्भात जागृती करणारं लिखाण कुठे निर्माण झालं. जर का आपण अफगाणिस्तानचा आज विचार केला तर तिथल्या 21% महिला फक्त शिकलेल्या आहेत. 21%, 20% साधारणपणे महिला नोकरी करतात. कित्येक म्हणजे पाकिस्तानमध्ये देखील ज्या मुली शाळेमध्ये जातात त्यांच्यावर बॉम्ब टाकल्या जातात किंवा त्यांना शाळेवर जाऊ दिले जात नाही. त्यांचं स्वागत दगडे माती शेण म्हणजे जी भूमिका जशा प्रकारची वागणूक माता सावित्रीबाईला 18व्या शतकात मिळाली 1850-48च्या दरम्यान मिळाली ती वागणूक आताही जर मिळत असेल तर ही शेमलेस फार अपमानास्पद गोष्ट त्या ठिकाणी आहे. म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस तुम्हाला वयाच्या 18 वर्षी मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. म्हणजे राजीव गांधींनी आधी तो 21 वर्ष होता, राजीव गांधींनी घटना दुरुस्ती केली आणि तो अधिकार 18 पर्यंत आणला. सगळ्या महिलांना मतदानाचा अधिकार आहे आणि हा कशा प्राप्त झाला याचा देखील एक वेगळा इतिहास आहे. माझ्या जुन्या काही व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे. म्हणून पहिलं स्त्रीवादी इतिहासातलं लेखन जे कुठं झालं तर ते बुलढाण्यामध्ये झालं. ताराबाई शिंदेनी स्त्री पुरुष तुलना नावाचं ते पुस्तकच लिहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्या पुस्तकाच्या माध्यमातून स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाची वाचा फोडण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसून येतं. इतकंच नाही 12-13 वर्षाची मुक्ता नावाची जी काही मातंग समाजाची मुलगी आहे ती त्या काळात निबंध लिहिते 1852-53च्या दरम्यान की आमचा धर्म कोणता
म्हणजे इतकी मोठी प्रचंड ऊर्जा ताकद ही तिच्यात कशामुळे येत असेल, तर तिला जे काही वातावरण प्राप्त झालं त्या वातावरणामुळे तुम्ही देखील तसेच तयार होणार आहात. कारण तुमच्या अवतीभोवती जशा म्हणजे पेंडेमिकच्या काळामध्ये, सगळ्या कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं शिकता आहात. मी माझ्या सकाळच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं की तुम्ही सगळेजण उत्तीर्ण होत आहेत, याबद्दल वाद नाही, अभिनंदन तुमचं सर्वांचं. पण यात मित्रांनो सगळ्यात जास्त लॉस जर कोणाचा होत असेल तर यात सगळ्यात जास्त लॉस तुमचा होतोय. त्याचं कारण असं की आपल्यामध्ये अभ्यास करण्याची जी काही सवय आहे ती तुटलेली आहे, लिखाणाची सवय तुटलेली आहे. म्हणजे तुम्ही पेन कित्येक दिवसापासून घेतलेलं नसेल, ऑनलाईन मध्ये काही सही करायची गरज नाही, काही लिहून घ्यायची गरज नाही, आणि पास तर होतो आहात, पण याचा मोठा बॅड इफेक्ट पडतो आहे की तुमचा IQ कमी होतो आहे. तुमच्या जवळ टेक्नॉलॉजी आलेली आहे, पण तुम्ही त्याचा उपयोग कसा करू शकता, तर तुम्ही त्याचा उपयोग योग्य मार्गाने जर केला तर निश्चितपणे भविष्यकाळ हा तुमचाच राहणार आहे. पण तसं होत नाही. ऑनलाईन लेक्चरच्या माध्यमातून किंवा युट्यूबला कित्येक विषयाची स्पर्धा, वास्तविक पाहता आपण 800 मुलं एकच उद्देश डोळ्यासमोर घेऊन ऍडमिशन घेत असतो की मला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे. बरेच जण सांगत असतात आमच्या कॉलेजला ज्यावेळेस ऍडमिशन घेतात काय करायचंय, MPSC करायची, काय करायचंय MPSC करायची. पण 3 वर्ष बिचारा तो हिरो MPSC चे सिलेबसही कधी उडून पाहत नाही, मात्र गावामध्ये सांगत असतो मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो. आणि 3 वर्षानंतर 4थ्या वर्षी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तो बाहेर पडतो, तरी त्याला जे काही अपेक्षित यश आहे ते मिळत नाही. म्हणून या निमित्तानं तुमच्या जो चांगला मोबाईल आलेला आहे, या निमित्तानं तुमच्याजवळ चांगली टेक्नॉलॉजी आलेली आहे, या निमित्तानं तुम्ही अनेक गोष्टी शिकू शकता. पण दुर्दैवानं आपला जो काही उद्देश असतो हा तसा नसून, काही मुलं आहेत चांगले, माझ्या युट्यूबला बरेच, तुमच्या कॉलेजचे भाविक नावाचा मुलगा बऱ्याचशा कॉमेंट्स करतो, बऱ्याचशा काही गोष्टी विचारतो, उत्सुकतेनं त्या ठिकाणी प्रश्न विचारतो. पण असं जरी असलं तरी मला असं अपेक्षित आहे की आपण बाकीच्यांनी देखील तशा प्रकारचं अनुकरण केलं पाहिजे. असो तर इतिहास म्हणजे काय, वास्तविक पाहता सुरुवातीला इतिहास म्हणजे काय हे समजून घेणं अपेक्षित आहे. इतिहास आपण शिकतो कशासाठी, तर विद्यार्थ्यांमध्ये स्मरणशक्ती, कल्पनाशक्ती आणि तर्कशक्तीत वाढ करण्यासाठी आपण इतिहास शिकत असतो. इतिहास कशासाठी शिकतो आपण, तर स्मरणशक्ती. इतिहासामुळे काय होतं की स्मरणशक्ती, कल्पनाशक्ती आणि तर्कशक्तीत वाढ निर्माण होते, म्हणून इतिहास शिकला जातो. कारण पद्मावतचं उदाहरण घ्या किंवा तो तानाजीचा पिक्चर तुम्ही डोळ्यासमोर घ्या किंवा जोधा अकबर घ्या, हिस्टॉरिकल जेवढे काही सिनेमे आहेत ते नेमके काही ना काही देऊन त्या ठिकाणी जात असतात. म्हणून आपल्या असं लक्षात येतं की इतिहासानं काय होतं तर स्मरणशक्ती, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस एखादी गोष्ट वाचता तर तिचं चित्र तुमच्या बॅकग्राऊंड मध्ये, तुमच्या डोक्यामध्ये तयार होतं, आणि ज्यावेळेस तुम्ही पुन्हा त्याच विषयावर चर्चा करता, ऐकता, बोलता, त्यावेळेस तुम्हाला पुन्हा त्याचा रिकॉल होताना दिसून येतो. त्यानंतर इतिहास म्हणजे काय, तर थोर समाज पुरुषांचे, समाज सुधारकांचे जीवन चरित्र म्हणजे इतिहास. इतिहास कशासाठी शिकतो किंवा इतिहास काय असतो, तर थोर समाज पुरुष, म्हणजे फॉर एक्झाम्पल याचं एक उदाहरण घेऊ आपण. जसं की भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातून महात्मा गांधीजीचं व्यक्तिमत्व जर का काढून टाकलं तर भारत फ्रीडम फायटर किंवा भारताचा स्वातंत्र्य लढा पूर्ण होईल का, निश्चितपणे होणार नाही. त्याचं कारण की महापुरुषांचं चरित्र म्हणजे इतिहास असतो. म्हणजे महात्मा फुलेंच्या संदर्भात ज्यावेळेस आपण पाहतो की स्त्रियांच्या चळवळीच्या संदर्भात किंवा अस्पृश्यांच्या शिक्षणाच्या संदर्भात किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांनी केलेलं कॉन्ट्रीब्युशन, म्हणजे आजची जी काही शेतकरी मुवमेंट सुरू झालेली आहे किंवा आज स्त्रियांच्या संदर्भात ज्या काही गोष्टी झाल्यात किंवा 1848 रोजी भेडेच्या वाड्यामध्ये जी काही पहिली शाळा सुरू झाली, त्यामुळेच आज कल्पना चावला होऊ शकली, त्यामुळेच आज जेवढ्या काही भारतातल्या आधुनिक स्त्रिया झाल्या तर त्याची सुरुवात, त्याची जी पहिली पायरी आहे ती तिथून सुरुवात झालेली आहे. म्हणून थोर पुरुषांचं चरित्र म्हणजे इतिहास असतो. महाराष्ट्राच्या राजकारणातून, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासातून शिवाजी महाराजांचं जर का नाव काढून टाकलं तर शक्यच नाही, इम्पॉसिबल. आणि म्हणून थोर पुरुषांचे चरित्र म्हणजे इतिहास आहे. मानवाच्या सांस्कृतिक वारसाची जाणीव विद्यार्थ्यांना करून देणे म्हणजे इतिहास असते. जे आपण पाहिलं, मी 2-3 उदाहरणं तुम्हाला दिली की सद्दाम हुसेनला पकडण्यासाठी अमेरिकेने ज्यावेळेस इराक बेचिराग केला तेव्हा बेबुलियन संस्कृती नष्ट झाली. लादेनला पकडण्यासाठी ज्यावेळेस अमेरिकेने ते बॉम्ब टाकले, तो देश नष्ट केला, त्यात देखील बामियानाच्या मूर्त्या नष्ट झाल्या. आमच्या बालभारतीच्या पुस्तकामध्ये मी सजेशन दिलं होतं की बामियानाच्या मूर्त्या लादेनं नष्ट केल्या हरकत नाही, पण त्या मूर्त्या चित्राच्या स्वरूपात विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू द्या, कारण त्या नष्ट झालेल्या आहेत.
आणि इतक्या मोठ्या अवाढव्य मूर्त्या, म्हणजे तुम्ही जर काय इतिहासाचं विश्लेषण आणखी करायला गेलो तर आपल्याला अफगाणिस्तानापासून तर इकडं ब्रह्मदेशापर्यंत, इकडं जम्मू काश्मीर पासून तर श्रीलंकेपर्यंत, इकडं कंबोडिया, लाओस, थायलंड, म्यानमार, व्हिएतनाम किंवा कोरिया, दक्षिण कोरिया, जपान, अर्ध्यापेक्षा जास्त पृथ्वी ही त्या काळामध्ये बुद्ध तत्वज्ञानाने प्रभावित झालेली होती. आज देखील चीन मधले, जपानचे लोक दक्षिणेकडे पाय करून झोपत नाही. त्याचं कारण असं की दक्षिण दिशेला भारत आहे आणि भारतामध्ये त्या ठिकाणी बुद्धाचा जन्म झालेला आहे आणि बुद्धाच्या देशाकडे पाय करून कसं झोपावं हा प्रश्न त्यांना कदाचित पडत असतो आहे. आणि म्हणून मानवांच्या संस्कृतीचा वारसा म्हणजे इतिहास असतो. म्हणून बेबुलियन संस्कृती असेल, मेसोपोटेमियन संस्कृती असेल, चीनी संस्कृती असेल, नाईल नदीची संस्कृती असेल आणि आपली सिंधू संस्कृती असेल. सिंधू संस्कृतीच्या संदर्भात अनेक विश्लेषण सुरू आहे, पण दुर्दैवानं विद्यार्थी मित्रांनो पाहिजे तेवढं संशोधन होत नाही. आपल्या यवतमाळातले प्रल्हाद देशमुख नावाचे एक मोठे इतिहासकार होऊन गेले. वास्तविक इतिहासाची मोठी परंपरा यवतमाळला प्राप्त आहे. आपल्या यवतमाळमध्ये जिल्हा परिषदच्या समोर एक लायब्ररी आहे, लायब्ररी म्हणता येईल त्याला, किंवा त्या माध्यमातून इतिहासाचं फार मोठं जतन केलं गेलं. कर्जनच्या म्हणजे दुसऱ्या बाजूला पेशव्याचं जेवणाचं ताट आहे, लॉर्ड कर्जनचे काही पत्र त्या ठिकाणी आहेत, पिताचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी आहे. यखू देशपांडे यांनी ते जतन केलं होतं. माझ्या महाविद्यालयामध्ये मी दभा महाजनच्या नावानं पुरस्कार सुरू केलेला आहे. इतिहासात जो पीजीला टॉपर येईल एम ए मध्ये त्यांच्या नावाने गोल्ड मेडल देखील सुरू केलेलं आहे. इतिहासाची प्रचंड परंपरा आपल्या यवतमाळला लाभलेली आहे. मग प्रल्हाद देशमुख यांनी सिंधू संस्कृतीचं लिखाणाचं वाचन केलेलं आहे. उद्या परवा एक मोठं व्यक्तिमत्व, आता सरांशी माझं मानकर सरांशी बोलणं झालं की तुम्ही म्हणताशी अशोक राणा सर, आणि अशोक राणा म्हणजे इतिहासातलं फार मोठं व्यक्ती, म्हणजे इतिहासातच नाही तर सर्वज्ञ काय असतो म्हणजे म्हणजे तुम्ही त्यांचे फेसबुकला मोठ्या प्रमाणात व्हिडिओज असतात, त्यांचे आर्टिकल्स असतात, त्यांची पुस्तकं असतात. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून मोठं काम त्या माणसानं त्या काळात केलेलं आहे. आणि एक म्हणजे ते यवतमाळलाच अमोलोचन कॉलेजला मराठी विषयाचे प्राध्यापक होते, नंतर ते अमरावतीला गेले. माझं त्यांचं फार वेगवेगळ्या विषयांवर संशोधन आणि चर्चा चालू असते. असो, पण इतका मोठा माणूस मानकर सर तुमच्यापर्यंत आणतायत तर एवढ्या मोठ्या महान व्यक्तिमत्वाच्या संदर्भात तुम्ही देखील त्यांचं ऐकलं पाहिजे. आणि त्यांनी जे अनालिसिस केलेलं आहे, मांडणी केलेली आहे ती वेगळी आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची जाणीव निर्माण करणे हे देखील एक इतिहासाचं काम आहे. मी एका मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की 1945 मध्ये चर्चिल पराभूत काय होत नव्हते, इंग्लंडवर जर्मनी सातत्याने बॉम्ब टाकत होता आणि चर्चिल जिथं बॉम्ब पडला तिथं जाऊन त्या ठिकाणी लोकांना धीर द्यायचे, भाषण द्यायचे. आणि एका पत्रकाराने त्यांना विचारलं की तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं नुकसान होतं, तुम्ही शरणागती का पत्करत नाही, तुम्ही तुमचा माघार का घेत नाही. त्यावेळेस चर्चिलने दिलेलं वाक्य फार महत्वाचं आणि फार मस्त आहे. चर्चिल म्हटलं होतं की आम्ही देशभक्ती ही शाळेच्या मैदानावर शिकवतो. आपण काय करतो, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी आली की भारत माता की जय, भारत माता की जय, आपली राष्ट्रभक्ती, आपलं देशभक्ती तिथं संपुष्टात येते. पण देशभक्ती म्हणजे काय, जर हे शिकायचं असेल त्याच्यासाठी इतिहास शिकणं आवश्यक आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे हे सगळं आहे. सर हा हो, वेळ होत आले. हो हो हो. आणि उद्या आपला उद्याला नाही परवाला 20 आणि 21 तारखेला सुद्धा तुमचं अमूल्य असं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना लाभावं अशी मी परत अपेक्षा करतो. आणि आज आपण बहुमूल्य असा वेळ आमच्या विद्यार्थ्यांना दिला. इतिहासाच्या संदर्भामध्ये आपण मार्गदर्शन या ठिकाणी करत आहात, केलेलं आहे. तर्कशक्ती, कल्पनाशक्ती आणि स्मरणशक्ती ह्या वृद्धिंगत व्हाव्या हा खऱ्या अर्थानं इतिहास शिकण्याचा माणसाचा हेतू असतो किंवा उद्देश असतो, किंवा इतिहासाकडे आपण या नजरेनं दृष्टीनं आपण बघितलं पाहिजे. हा एक मौलिक दृष्टिकोन आपण आमच्या विद्यार्थ्यांपुढे या ठिकाणी ठेवलेला आहे. सोबतच चालू घडामोडींसोबत इतिहासाचा काय संबंध असतो त्याचा अन्वयार्थ देखील आपण या ठिकाणी अतिशय उत्तम रीतीनं आमच्या विद्यार्थ्यांपुढे अंतरलेला आहे. आणि बऱ्याच गोष्टींना आपण, ऐतिहासिक अशा बऱ्याच गोष्टींना आपण या ठिकाणी स्पर्श केलेला आहे. नव्हे सावित्रीबाई, मुक्ताबाई वगैरे वगैरे जे ऐतिहासिक यांनी जे काम करून ठेवलेलं आहे, या कामाचा देखील आपण या ठिकाणी अतिशय उल्लेख केलेला आहे. आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या ज्ञानकक्षा वृद्धिंगत आपण या ठिकाणी करत आहात आणि करणार आहात. त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने
आपले या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम एक व्याख्यानाचा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. 20 आणि 21 तारखेलासुद्धा आपण आम्हाला वेळ द्यावा असं विद्यार्थ्यांच्या वतीने आणि महाविद्यालयाच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण आम्हाला बहुमूल्य असा वेळ दिला त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि या ठिकाणी थँक्यू सर.